अक्षय तृतीया हा हिंदू संस्कृतीतील एक अत्यंत शुभ आणि पवित्र सण मानला जातो. अक्षय म्हणजे कधीही न संपणारे आणि तृतीय म्हणजे वैशाख महिन्यातील तिसरा दिवस. असं मानलं जाते की या दिवशी केलेलं पुण्यकर्म, दान धर्म आणि शुभ कार्य कधीही नाश पावत नाही. चिल्ड्रन्स हार्ट फाउंडेशनने प्रेम, आपुलकी आणि करुणेने भरलेल्या मनाने अन्नदानाचे आयोजन केले. चिल्ड्रन हार्ट फाउंडेशनचा संकल्प आहे की जे लोक रोज उपाशी झोपतात त्यांना त्या दिवशी गरम अन्न, एक हसू आणि गोड मायेचं आश्वासन देऊया. आजच चिल्ड्रन हार्ट फाउंडेशनच्या मोहिमेत सामील होऊन ज्यांना खरंच अन्नाची गरज आहे त्यांच्यासाठी छोटंसं योगदान देऊया, जेणेकरून कुणीही उपाशी राहणार नाही. हा फक्त अन्नदान नव्हता, तर माणुसकीचा, दयाळूपणाचा आणि एकतेचा संदेश होता.